नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण चटपटीत असे आंबाड्याचे लोणचे बनवणार आहोत। लोणच्यासाठी इथे मी काही आंबाडे घेतले आहेत, त्यांच्या आपण प्रथम फोडी करून घेऊया। आता आपण लोणच्यासाठी लागणारे साहित्य बघूया। इथे आंबाड्याच्या केलेल्या फोडी, मीठ, हळद आणि लोणच्याचा मसाला मी घेतला आहे। आंबाड्याच्या फोडी मी एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेत आहे। आता यामध्ये 3 चमचे भरून मीठ, अर्धा चमचा हळद आणि पाऊण वाटी लोणच्याचा मसाला घालून सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया। आता आपण लोणच्यासाठी फोडणी तयार करूया। या फोडणीमुळे लोणचे दीर्घकाळ टिकते। तर इथे मी 2 चमचे मोहरी, चमचाभर हिंग आणि 1 पेला भरून तेल घेतलं आहे। इथे मी एका फोडणीच्या भांड्यामध्ये तेल तापत ठेवले आहे। तेल चांगले तापले की यात मोहरी घालूया। आता यामध्ये हिंग घालूया। फोडणी आता तयार झालेली आहे। इथे महत्त्वाचे म्हणजे फोडणी पूर्णपणे गार झाल्यानंतरच मी लोणच्यावर घालून घेत आहे। आता पुन्हा एकदा हे लोणचे छान मिक्स करून घेऊया। तयार झालेले चटपटीत असे आंबाड्याचे लोणचे एका स्वच्छ आणि कोरड्या काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवावे। हे लोणचे चवीला खूप छान लागते आणि बरेच दिवस टिकते। तर तुम्हीही अशा प्रकारे आंबाड्याचे लोणचे नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा। तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।